नमस्कार मित्रांनो, हे आपलं पार्सल आहे. पुण्याला पाठवलं होतं आपण आणि इकडे पार्सल ते खोलत आहेत. मित्रांनो, ह्याच्यामध्ये 5 कोंबड्या आहेत. त्यामध्ये काही मल्टी कलरच्या आणि काही साध्या कलरच्या. तर मल्टी कलरसाठी आपण ₹700 एक पीस घेतो प्लस ट्रॅव्हलिंग चार्ज वेगळा आणि साध्या कलरमध्ये ₹600 ला एक कोंबडी प्लस ट्रॅव्हलिंग चार्ज वेगळा. असे चार्ज घेतो मित्रांनो आणि हे पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि तिथून ते सासवडला गेलेले आहेत मित्रांनो. आणि हे पक्षी तुम्ही बघू शकता किती सुंदर क्वालिटीचे आहेत आणि असे जर पार्सल तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कॉल करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक यू.